Hello dear friends, welcome to my YouTube channel that is Learn English with Dadasaheb. Friends, this video is made for Maharashtra State Board students of 10th class. In this video, we will see the English workshop of the poem Stopping by Woods on a Snowy Evening, composed by Robert Lee Frost. या पोएमचे कवी रॉबर्ट ली फ्रोस्ट हे आहेत. लेट्स बिगिन विथ द इंग्लिश वर्कशॉप. First question, put right mark in front of true statement or false mark in front of the false statements. First statement आहे, the speaker stopped to watch rain falling among the trees. हे सेंटेन्स बरोबर आहे की चूक आहे हे टिक मार्क आपल्याला करायचं आहे. तर फ्रेंड्स, इट इज फॉल्स सेंटेन्स. तिथं स्पीकर पाऊस पडतो हे बघण्यासाठी थांबला नव्हता. सेकंड सेंटेन्स आहे, द ओनर ऑफ द वुड्स इज नोन टू द स्पीकर. तर इट्स करेक्ट सेंटेन्स, कारण ते स्वतः पोएममध्ये सांगतायत, आय नो द ओनर ऑफ धिस वूड हु इज लिव्हिंग फार अवे इन द व्हिलेज. थर्ड सेंटेन्स आहे, द हॉर्स इज वरीड अबाउट द कोल्ड अँड वॉन्ट्स टू कीप गोईंग. फ्रेंड्स, दिस इज ऑल्सो ट्रू सेंटेन्स. अँड द लास्ट, द स्पीकर डझंट emphasize upon the beauty of woods he is passing through. Friends, this is also a true sentence. Now we will move forward to the next question. Question number 2. Find out lines from the poem as a proof for the following explanation. First, there is no one to catch the speaker trespassing. या जे आपल्या समोर सेंटेन्स दिलंय, एक्सप्लेनेशन दिलंय, याला प्रूव्ह करणारी लाईन आपल्याला पोएममधून फाइंड आउट करायची आहे, सर्च करायची आहे. दिस लाईन इज, ही विल नॉट सी मी स्टॉपिंग हेअर. मी इथं थांबलोय हे त्या वूडचा जो ओनर आहे तो मला पाहणार नाही. सेकंड एक्सप्लेनेशन वी विल सी, द लिटल हॉर्स ड्रॉ हिज मास्टर्स अटेन्शन. त्या घोड्याने त्याच्या मालकाचं म्हणजे त्या प्रवाशाचं लक्ष वेधलं असं एक्सप्लेनेशन आहे. त्याचं आपल्याला लाईन फाइंड आउट करायची आहे. तर ही गिव्ज हिज हार्सनेस बेल अ शेक टू आस्क इफ देर इज वन मिस्टेक. या दोन लाईन आहेत जे या एक्सप्लेनेशनला सूट करतात, म्हणजे हा प्रूफ आहे त्या एक्सप्लेनेशनचा. नेक्स्ट एक्सप्लेनेशन, हिज हॉर्स सीम्स अँक्सियस टू कीप गोईंग. त्याचा घोडा तिथून निघण्यासाठी किंवा पुढचा प्रवास करण्यासाठी अँक्सियस होता, हे एक्सप्लेनेशन आहे. तर याला प्रूव्ह करणारी लाईन आहे, माय लिटल हॉर्स मस्ट थिंक इट क्वेअर टू स्टॉप विदाउट अ फार्म हाऊस नियर. की त्या घोड्याला विचित्र वाटलं की माझा मालक कुठलाही फार्म हाऊस जवळ नसताना इथं कसं काय थांबला, हे त्याला विचित्र वाटलं. या दोन लाईन्स वरच्या एक्सप्लेनेशनचा हा प्रूफ आहे. नेक्स्ट एक्सप्लेनेशन वी विल सी, द स्पीकर प्रेफर्स टू स्टे बट इज फोर्स टू मूव्ह ऑनवर्ड्स. स्पीकरला तिथं थांबण्याचा फोर्स होत होता, परंतु त्याला पुढं जायचं आहे असं सांगणाऱ्या लाईन आहेत. त्या लाईन आपल्याला प्रूफ म्हणून इथे द्यायच्या आहेत. द वूड्स आर लवली डार्क अँड डीप बट आय हॅव प्रॉमिस टू कीप. हे या दोन लाईन आहेत ज्या वरच्या एक्सप्लेनेशनला प्रूफ म्हणून आपण देऊ शकतो. नेक्स्ट एक्सप्लेनेशन आहे, द पोएम इज सेट इन द बायगॉन एरा. लेट्स सी द लाईन्स. माय लिटल हॉर्स मस्ट थिंक इट क्वेअर. क्वेअर म्हणजे विचित्र, विलक्षण असं त्याचं मिनिंग आहे. दीज आर द एक्सप्लेनेशन अँड द प्रूफ. वी विल मूव फॉरवर्ड टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3. द पोएम is believed to have a reference to the poet's life itself. What could the following signify? Choose from the bracket below. हे जे खाली स्टेटमेंट दिलेले आहेत पोएटच्या स्वतःच्या आयुष्याविषयीचे आहेत, ते आपल्याला ब्रॅकेटमध्ये दिलेले जे वर्ड आहेत ते आपल्याला इथे फुलफिल करायचे आहेत. कुठले वर्ड आहेत ब्रॅकेटमधले? ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज, ओल्ड एज, लाईफ, डेथ, एव्हरीथिंग, पीस, असे वर्ड आहेत जे आपल्याला खाली फिलअप करायचे आहेत. द स्पीकर्स जर्नी, याला आपण म्हणतो लाईफ. स्नोई इव्हिनिंग म्हणजे ओल्ड एज. लवली डीप डार्क वूड्स. बघा, एव्हरलास्टिंग पीस आहे, म्हणजे अशा ठिकाणी जर गेलं तर न संपणारी शांतता तुम्हाला पाहायला मिळेल. प्रॉमिसेस, तर ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज असा त्याच्यासाठी आपण ब्रॅकेटमधला वर्ड इथे ठेवू. स्लीप, स्लीप म्हणजे डेथ.
असे वर्ड आपण इथे फिलअप केलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, टेल वेदर द राईम स्कीम ऑफ द फॉलोइंग स्टांजा इज राईट ऑर रॉंग. फॉर द रॉंग राईम स्कीम गिव्ह द करेक्ट वन. खाली स्टांजा 1, स्टांजा 2, स्टांजा 3 आणि स्टांजा 4 असं दिलेलं आहे. त्याच्यासमोर रायमिंग स्कीम पण दिलेली आहे, परंतु ती चुकीची आहे की बरोबर आहे हे आपल्याला शोधायचं आहे. जर ती चुकीची असेल तर करेक्ट रायमिंग स्कीम कुठली आहे ते आपल्याला लिहायचं आहे. स्टांजा फर्स्ट मध्ये AABA ही रायमिंग स्कीम त्यांनी आपल्या समोर दिली आहे आणि ही करेक्ट रायमिंग स्कीम आहे. स्टांजा 2 मध्ये BBCB ही रायमिंग स्कीम दिलेली आहे आणि ती चुकीची आहे. त्याच्यासाठीची करेक्ट रायमिंग स्कीम जी आहे ती आहे AABA. थर्ड स्टांजा जो आहे त्याच्यामध्ये CCDC अशी रायमिंग स्कीम आहे आणि ती चुकीची आहे आणि त्याच्यासाठीची AABA ही रायमिंग स्कीम आहे. आणि लास्ट स्टांजा जो आहे स्टांजा 4 याच्यामध्ये DDED ही रायमिंग स्कीम आहे, ती पण चुकीची आहे. याच्यामध्ये AAAA ही रायमिंग स्कीम यूज केलेली आहे. फ्रेंड्स, we will move forward to the next question. Question number 5. Give your own rhyming words for the following. खाली त्यांनी 6 वर्ड्स दिलेले आहेत. त्याला आपल्याला एक एक रायमिंग वर्ड्स आपल्याला लिहायचा आहे, तोही मनाने लिहायचा आहे, पोएम मधला नाही. हाऊस याच्यासाठी बघा माऊस आणि स्पाऊस असे 2 वर्ड्स मी इथे दिलेले आहेत. वुड्ससाठी गुड्स आणि फूड्स हे 2 रायमिंग वर्ड्स दिले. इझीसाठी बिझी आणि लेझी असे 2 वर्ड्स आहेत. वाइंड, साइन आणि स्किन्ड असे 2 वर्ड इथे रायमिंग पेअर म्हणून दिलेले आहेत. डार्क, मार्क आणि बार्क असे 2 वर्ड आहेत. वॉच आणि बॉच असे एक वर्ड इथे दिलेला आहे. फ्रेंड्स, आपल्याला एकच वर्ड लिहायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6. मॅच द लाईन्स ऑफ द पोएम विथ देअर फिगर ऑफ स्पीच. खाली काही कॉलम दिलेले आहेत. तो कॉलम आपल्याला ऑब्झर्व करून फर्स्ट कॉलममध्ये ज्या लाईन दिलेल्या आहेत त्या सेकंड कॉलममधल्या फिगर ऑफ स्पीच बरोबर मॅच करायच्या. लेट्स सी द कॉलम. ग्रुप ए आणि ग्रुप बी. ग्रुप ए मध्ये लाईन दिलेल्या आहेत आणि ग्रुप बी मध्ये फिगर ऑफ स्पीच दिलेल्या आहेत ज्या खालीवरी आहेत. आपल्याला करेक्ट मॅच करायचे आहेत. लेट्स सी द आन्सर. हुज वुड्स दीज आर आय थिंक आय नो. इथे इन्व्हर्जन ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे, ज्याचं आपल्या टेक्स्टबुकमध्ये C ऑप्शन आहे, ते 1 नंबरसाठी करेक्ट आहे. सेकंड नंबरसाठी द वुड्स आर लवली डार्क अँड डीप, याच्यासाठी A ऑप्शन करेक्ट आहे, जे आहे ॲलिट्रेशन. थर्ड आहे अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप यासाठी रिपिटेशन ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे, तर D ऑप्शन हे करेक्ट आहे. 4. माय लिटल हॉर्स मस्ट थिंक इट क्वेअर, यामध्ये पर्सनिफिकेशन ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे. B ऑप्शन हे त्याच्यासाठी करेक्ट आहे. दिस इज व्हॉट मॅच द कॉलम ऑफ लाईन विथ फिगर ऑफ स्पीच. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 7. मॅच द वर्ड्स गिवन इन ग्रुप ए विथ देअर मिनिंग इन ग्रुप बी. ग्रुप ए मध्ये 4 वर्ड्स दिलेले आहेत आणि ग्रुप बी मध्ये 5 मिनिंग दिलेले आहेत. या 4 वर्ड्सचे जे करेक्ट मिनिंग आहेत ते आपल्याला सर्च करायचे आहेत, जसं मिस्टेक, डाउनी फ्लेक्स, वुड्स, क्वेअर हे वर्ड्स आहेत. स्ट्रेंज, आईस, एरर, जंगल, सॉफ्ट स्नो, फॉलिंग हे काय आहे, तर हे मिनिंग आहे. लेट्स सी द फर्स्ट वर्ड मिस्टेक. द मिनिंग ऑफ मिस्टेक इज एरर. C ऑप्शन यासाठी करेक्ट आहे. डाउनी फ्लेक्स याच्यासाठी E हे ऑप्शन करेक्ट आहे, म्हणजे सॉफ्ट स्नो फॉलिंग. 3 वुड्स यासाठी आपल्याला D हे ऑप्शन करेक्ट आहे, ते म्हणजे जंगल. आणि क्वेअर म्हणजे स्ट्रेंज, A ऑप्शन यासाठी करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन वी विल सी. क्वेश्चन नंबर 8. कंप्लीट द फॉलोइंग वेब डायग्राम्स बाय ॲडिंग सुटेबल डिस्क्रायबिंग वर्ड्स इन द बॉक्सेस. 1 इज डन फॉर यू. खाली 2 बॉक्स दिलेले आहेत. त्या बॉक्समध्ये एक एक वर्ड दिलेला आहे आणि त्याच्याशी रिलेटेड वर्ड आपल्याला लिहायचे आहेत. एक आपल्यासाठी करून दाखवलेला आहे. वी विल सी द फर्स्ट बॉक्स. इव्हिनिंग असा वर्ड दिलेला आहे
आणि डार्केस्ट हा त्याच्यासाठी एक वर्ड आपल्या समोर दिला आहे जो रिलेटेड वर्ड आहे. नाउ वी विल सी द रिमेनिंग रिलेटेड वर्ड्स. फर्स्ट काम, फ्रॉस्टी, त्यानंतर फिअरी आणि चिअरफुल असे रिलेटेड वर्ड इव्हिनिंगचे आपण फर्स्ट याच्यामध्ये फिल केले आहेत. सेकंड जो डायग्राम आहे त्याच्यामध्ये पाहू वाइंड. वाइंडसाठी आपण सॉफ्ट असते, त्यानंतर फ्रायटनिंग असते वाइंड, त्यानंतर अवेसम पण असते, स्टॉर्मी आहे अँड द लास्ट कोल्ड. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हवा आपण पाहतो. फ्रेंड्स, नाउ we will see the last question, that is question number 9. Pick out the lines from the poem that contain imagery. Write them in your notebook. या पोएममध्ये इमेजरी ही जी फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे ती फिगर ऑफ स्पीच कुठल्या लाईनमध्ये यूज केली त्या लाईन आपल्याला फाइंड आउट करायच्या आहेत आणि तुमच्या नोटबुकमध्ये लिहायच्या आहे. द फर्स्ट, बिटवीन द वूड्स अँड फ्रोझन लेक, ही फर्स्ट लाईन आहे. सेकंड, he gives his harshness bells a shake. Third, to watch his woods fill up with snow. And the last, the woods are lovely, dark and deep. अशा 4 लाईन मी इथे आपल्या समोर दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये इमेजरी ही फिगर ऑफ स्पीच यूज केलेली आहे. फ्रेंड्स, थँक यू व्हेरी मच फॉर बिंग विथ DJC. You can follow us on Instagram, Telegram, Twitter, Facebook. You can search my YouTube channel by name Dadasaheb Kashid. This channel is for English learners only. Thank you very much.